फ्रेंड्स, माय सिंपल रेसिपीज या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पोटॅटो फिंगर्स किंवा फ्रेंच फ्राईज कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी 5-6 मीडियम साईजचे बटाटे घेतले आहे. याची आपण साल काढून घेऊया. बटाट्याची साल काढून झाली की आता आपण हे स्लाइसमध्ये कट करून घेऊया. आता या स्लाइसचे लांब काप बनवून घेऊया. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे आपल्याला हे बटाट्याचे काप बनवून घ्यायचे आहेत. बटाट्याचे काप एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घालूया. 4 मोठे चमचे कॉर्नफ्लॉर, आणि 4 मोठे चमचे मैदा घालूया. चवीनुसार मीठ, पाव चमचा काळी मिरीचं पूड, आता यामध्ये 2 चमचे दही घालूयात. दही ऐवजी पाणीही घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे बटाट्याचे काप गरम तेलामध्ये एक एक करून सोडून 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती तळून घेऊयात. इथे हे बटाट्याचे काप तळून झालेले आहेत. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तळलेले बटाट्याचे काप थोडेसे थंड झाले की परत एकदा गरम तेलामध्ये टाकून आपण हे तळून घेऊयात. तर इथे हे बटाट्याचे काप 2 वेळा तळून झालेले आहेत. तर अशा प्रकारे पोटॅटो फिंगर्स किंवा फ्रेंच फ्राईज तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.